जेव्हा मला कळलं की लग्न करण्यापलीकडे माझ्याकडे कुठलाही पर्याय नाहीये, मी वधूवर सूचक मंडळात माझं नाव नोंदवलं. मग मी मुलांना भेटायला लागले लग्नासाठी. भेटल्यावर मी त्यांना माझ्या सगळ्या अटी सांगायचे, कारण ज्याच्याशी मी लग्न करेन मला फक्त डील करूनच करायचं होतं. 25 लाख रुपये मी त्यांना मोबदल्यात देणार होते. एकमेकांमध्ये कुठली पर्सनल अटॅचमेंट राहणार नाही, कुणी एकमेकांच्या पर्सनल आयुष्यात शिरकाव करायचा नाही. दोघांमध्ये कोणतंही नवरा बायकोचं रिलेशन नसेल. आणि 6 महिने पूर्ण झाले की हे डील संपे, त्यानंतर एकमेकांना डिवोर्स द्यायचा आणि हे सगळं संपवायचं, हे माझं ऑलरेडी ठरलेलं होतं. त्यानुसार मी अनेक मुलांना भेटले सुद्धा, पण माझ्या अटी इतक्या युनिक होत्या की माझ्या अटी मान्य असलेला एकही मुलगा मला मिळाला नाही. माझ्या अटी सोडा, बेसिक कॉमन सेन्स असलेली मला मुलं मिळाली नाहीत आणि माझ्या हातून वेळ निघून जात होता. मी वधूवर सूचक मंडळ चालवणाऱ्या त्या बाईंना सुद्धा सांगितलं होतं की प्लीज, मी वाटेल तेवढे पैसे खर्च करायला तयार आहे, पण मला जसा मुलगा हवा आहे, माझ्या अटी मान्य करणारा मुलगा मला प्लीज शोधून द्या. पण नाही जमलं त्यांना. मला काय करावं काहीच कळत नव्हतं. आणि खरंच सांगते, मी मीरचा डीलसाठी कधीच विचार केला नव्हता, कारण तो माझ्यासाठी फक्त एक एम्प्लॉई होता. पण जेव्हा मी त्याच्याशी बोलले ना, तेव्हा माझ्या लक्षात आलं की तो माणूस म्हणून खूप चांगला आहे. मी जर त्याच्याशी डीलबद्दल बोलले तर मे बी तो समजून घेऊ शकतो. मी त्याच्याशी काही खोटं बोलले नाही, जे होतं ते क्लिअरली त्याला सगळं सांगितलं होतं. आमच्यामध्ये डील करताना खूप क्लॅरिटी होती. ना मी त्याला फसवलं, ना त्याने मला फसवलं. ना मी जे कॉन्ट्रॅक्ट केलं होतं त्याचे अनेक ड्राफ्ट मी त्याच्याकडून अप्रूव्ह करून घेतले होते. आम्ही एकमेकांशी सगळे पॉइंट्स डिस्कस केले आणि मगच फायनल ड्राफ्ट रेडी केला आणि त्यावर सह्या केल्या. मीर तू सांग, तुझ्यावर मी कोणत्याही जाचकाठी लादले आहेत का? किंवा डील करण्यासाठी जबरदस्ती केली का रे? नाही, डील करताना तर आपण दोघे क्लिअर होतो. मला माझं स्वप्न पूर्ण करायचं होतं. आणि असं नाही आहे की फक्त कंपनी फॉर्म करायची होती म्हणून हे डील केलं. बॉस मला त्यांच्या कंपनीमध्ये 4% पार्टनरशिप देणार होता आणि हे आमचं आधीच ठरलं होतं. पण जेव्हा डीलचा विषय मध्ये आला तेव्हा त्या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालं आणि प्रोसेस फास्ट झाली. हे सगळं करण्याआधी तुम्हाला आमच्याशी बोलण्याची गरज नाही वाटली? तुम्ही केलं डील, या सगळ्यात तुम्ही तुमच्यात क्लिअर होतात, मग आम्हाला का अंधारात ठेवलं तुम्ही? आमच्याशी खोटेपणा का? तुम्ही आमची फसवणूक का केली? आम्ही तुला आपलं मानलं ईश्वरी, पण तू क्लिअर होतीस. 6 महिने झाले संबंध संपला. नाती जोडणं एवढं सोपं असतं का ग? जोडायचं तोडायचं. आणि जर डेडलाईन ठरवलीच होती तर मग आता काय तुमचं? या डील नुसार तुम्ही तुमचं लग्न मोडणार आहात. खरंच आलास तू, मला वाटलं नव्हतं की एवढ्या रात्री येशील. असं कसं माधुरी, तू एवढी रडत होतीस तर मला कसं थांबवेल ना तिकडे. थँक्स, आलास. आपण बसून बोलूया का? हो, पण घरी नको जायला, तिथे बाबा असतील, त्यांच्यासमोर फ्रीली नाही येणार बोलता. नो इश्यूज, आपण हवं तर इकडे बसू ना.
आता मला शांतपणे सांग की काय झालंय, काय इतकी रडत होतीस तू? वाटोळा झालाय माझ्या आयुष्याच, काही राहिलेलं नाहीये माझ्या आयुष्यात आता. असं वाटत की जीव द्यावा, संपाव स्वतःला. पण असं का बोलतेस तू माधुरी? कारण आता माझं काहीही नाही होऊ शकत. म्हणजे मी करायला गेले आणि झालं भलतच. हे बघ, मला स्पष्ट सांगशील का काय झालंय ते? तुला आठवत आहे मी एका रेकॉर्डिंग बद्दल तुला बोलले होते ते? रेकॉर्डिंग? कसलं रेकॉर्डिंग? राजेश्वरी जे काही बोलली ते मी रेकॉर्ड केलं होतं. हा अच्छा अच्छा अच्छा, ते हा हा, त्याचं काय झालं? मला वाटत होत की ते रेकॉर्डिंग मी मिहीरच्या घरच्यांना ऐकवलं तर ते माझ्या बाजूने उभे राहतील आणि त्या राजेश्वरीला घराबाहेर काढतील. पण झालं नेमकं उलटच. पण काय झालं? मिहीरच्या आत्याने ते ऐकलं आणि राजेश्वरीवर काही ऍक्शन घ्यायची सोडून मलाच त्यांनी खूप ऐकवलं. मलाच म्हणाले की तूच काहीतरी बनाव रचलंयस. मलाच त्यांनी धमकी दिली. इथून पुढे मी त्यांना, त्यांच्या घरच्यांना किंवा मिहीरशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तर मला ते पोलिसात देतील. मला खरंच काही कळत नाहीये माझ्या आयुष्यात असं का होतंय. देवाला माझं दुःख कळत नाहीये का? देव का माझी मदत करत नाहीये? काय चुकलं माझं? मी मिहीरवर मनापासून प्रेम केलं हे चुकलं? री तू शांत हो, प्लीज रडू नको अगं. आता माझ्याकडे रडण्याशिवाय दुसरा काही पर्याय आहे का? माझे बाबा पण मला म्हणाले मिहीरचा नाद सोडून दे, नाही होऊ शकत आता त्याच्याशी लग्न. वाटलं होत मिहीरशी लग्न झालं असत तर आयुष्यात फक्त आनंदी आनंद असत. त्याची केवढी मोठी फॅमिली आहे, किती सुखात ठेवलं असतं त्यांनी मला. पण आता काही होऊ शकत नाही. मी ते रेकॉर्डिंग राणी आत्याला ऐकून खूप मोठी चूक केली आहे. आता मिहीरशी लग्न होण्याची 1% सुद्धा होप राहिलेली नाहीये. काय करू मी चुकून? एकटी पडली आहे मी. असे एकमेकांकडे बघत नका बसू. आमच्या प्रश्नांची उत्तर द्या. तू उत्तर द्यायचंय सा गटल्या? तुला कल्पना आहे हे प्रकरण जेव्हा आऊबाबांपर्यंत पोहोचेल तेव्हा ते कुठल्या थराला जाईल? ते जेव्हा यांचं लग्न ठरलं होतं तेव्हापासून आऊला संशय होता की काहीतरी गडबड नक्की आहे. तिला राजेश्वरीवर मुळीच विश्वास नव्हता हे तिने किती वेळा बोलून दाखवलं होतं. किती वेळा म्हणायच्या त्या की ही मुलगी आपल्यापासून काहीतरी लपवते लपवते. पण नाही, आम्ही प्रत्येक वेळेला आऊंना सांगितलं की आऊ आहो ती मुलगी असं करणं शक्यच नाही. खूप चांगली मुलगी आहे, आपली आदर्श सून आहे. अगं गुरुजींनी जेव्हा सांगितलं की ह्याच्या नशिबात नावाच्या शेवटी री असलेली मुलगी आहे आणि जेव्हा आम्हाला कळलं की तुझं नाव राजेश्वरी आहे तेव्हा कुठलाही किंतु परंतु न ठेवता आम्ही आनंदाने तुला स्वीकारलं. तुझ्यावरून आऊ आणि बाबांमध्ये किती दा वाद झाले पण बाबांनी नेहमी नेहमी तुझी बाजू घेतली. कारण त्यांनाही आमच्या इतकीच खात्री होती की तू चांगली मुलगी आहेस. तू जेव्हा गृहप्रवेश केलास तेव्हा आऊ या घरातून निघून गेल्या कारण त्यांना हे लग्नच मान्य नव्हतं. त्यांना सतत शंका यायची की काहीतरी आहे काहीतरी आहे. हा आम्ही सगळेच टेन्शन मध्ये आलो होतो तेव्हा कारण आऊ असं कधीच वागल्या नाहीत आधी. आम्ही रडत बसलो की आऊना कसं परत आणायचं कसं परत आणायचं तेव्हा तू स्टँड घेतलास आऊना परत आणशील म्हणून. तेव्हा किती कौतुक वाटलं होतं तुझं की घरात पाऊलही टाकलं नाहीस त्याच्या आधी तू एक जबाबदार व्यक्तिमत्व म्हणून आऊना परत घेऊन आलीस. मग आम्ही इथे कारण तुम्ही जिथे असाल तेच घर घर आहे ना. घरातल्या प्रत्येक गोष्टीत तू हिरीरीने भाग घेतलास
अगं लग्नाचे विधी सुद्धा तू केलेस तेव्हा तुला काहीच वाटलं नाही का? अरे आपण तर एक खरं लग्न केलंच नाहीये, मग हे विधी वगैरे कशाला करतोय आपण? हा प्रश्न नाही पडला तुला? सगळं खोट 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 करत गेलीस। तुम्हाला कल्पना आहे तुम्ही आमच्या भावनांशी खेळलाय काय रे? फॅमिली अशी असते का? तुझा काही प्रॉब्लेम असेल, जो काय असेल तो तू आमच्याशी बोलायला हवं होतस ना? आपण सोडवला असता हा प्रॉब्लेम, आपण सगळ्यांनी मिळून सोडवला असता हा प्रॉब्लेम। हे असे डील बिल करण्याची गरजच आली नसती। तुझे बाबा, तुझे काका किती वेळा तुला सांगत होते की अरे नाही झालं ना स्वप्न पूर्ण, काही हरकत नाही, तू ये ना घरी परत। पण नाही, तुला तुझा हट्ट पूर्ण करायचा होता आणि मुंबईत राहून तू काय केलंस तर हे डील। हे डील सावी आई प्लीज, आम्ही हे सगळं गप्प बसा, आता एक्सप्लेन करून काहीही उपयोग होणार नाही, कारण जे करायचं होतं ते सगळं करून झालंय। आता पुढे काय करणार आहात तेच सांगा, कारण दुसरं काही ऐकण्यात मला रस नाही। कारण तुम्ही जेवढं जास्त सांगाल तेवढं मला सतत वाटत राहील की तुझ्यावर संस्कार करण्यात आम्ही चुकलो। दरवेळी तुझी बाजू घेतली ते आमचं चुकलं, दरवेळी तुला सपोर्ट केला ते आमचं चुकलं। प्लीज असं नको बोलूस ना। काय चुकीचं बोलते ती? हा हिच्यापासून तू फॅमिलीला पोलीस ते आम्ही सहन केलं, तू आमची शेजारी म्हणून ओळख करून दिलीस ते आम्ही सहन केलं। आऊ ना जेव्हा कळलं ना की तू हिच्याशी आमची शेजारी म्हणून ओळख करून दिलीस तेव्हा आऊ आमच्यावर खूप चिडल्या होत्या, तेव्हा सुद्धा आम्ही तुझीच बाजू घेतली। त्या म्हणाल्या होत्या आम्हाला तुमचे संस्कार या मुलीसमोर फिके पडतील। असं का बोलतोयस? मिहीर मला कधीच मिळणार नाही। बघ नाहीच असं नाही, पण सध्याची जी परिस्थिती बघतात, जे घडते ते बघतात, अवघड वाटते ग जरा। मिहीर तिच्यासोबत अगदी सावलीसारखा असतो, ओ तिच्या प्रेमात अगदी वेडा झालाय वेडा। अगं त्याच्या डोळ्यात दिसतं तिच्याविषयीचं प्रेम। नाही आता त्यांना वेगळं करणं ना अवघड वाटतंय मला। प्लीज असं नको बोलू, मिहीर माझा जीव आहे। पण तो कुणाचा तरी नवरा आहे हे सत्य तू मान्य का नाही करत आहेस? अगं मला सांग, किती दिवस असं स्वतःला त्रास करून घेणार आहेस तू? किती दिवस रडत बसणार आहेस? तो त्याचं आयुष्य एकदम बिंदास्त मजेत जगतोय अगं, त्याने फक्त स्वतःचा फायदा बघितलाय। बघ राजूकडे एवढी प्रॉपर्टी आहे, पैसा आहे, बंगला आहे, कंपनी आहे स्वतःची, तर हे सगळं सोडून तो तुझ्याकडे येईल? हा साधं लॉजिक आहे ना ग। हे बघ त्यांच्या दोघांमध्ये प्रेम असो किंवा नसो, पण ते दोघं एकत्र राहणार असा अंदाज मला आलेला आहे। आणि तसंही राजू पण इतकी हुशार आहेच ना, स्वतःच्या स्वार्थापायी ती त्याचा वापर करून घेणारच आहे। तिने त्याचा ऑलरेडी वापर केलाय। केलाय ना? अगं मग त्याला काही प्रॉब्लेम नाहीये, तुला कसला प्रॉब्लेम होतोय? मला काळजी आहे त्याची। हे बघ माधुरी ग, त्याची काळजी करू नकोस, तो माणूस त्या लायकीचा नाहीये। तू त्याच्याबद्दल प्लीज असं बोलू नकोस। हे बघ सॉरी, तू माझ्या भाषेवर नको जाऊ अगं, तू माझा मुद्दा काय ते समजून घे ना प्लीज। काय? हेच की जगायला पैसा लागतो, तर माझीच अवस्था बघ ना। राजू माझी सख्खी मामी बहीण आहे ग, एवढी प्रॉपर्टी आहे, एवढा पैसा आहे, बंगला आहे, तरी मला साधी नोकरी देत नाहीये ती। माझी आई अगं तिजोरीमध्ये लाखो करोडो पैसे पडलेले आहेत, ते सडतील पण मला एक रुपया देणार नाही ती। माझा बाप सतत देशी पिऊन पडलेला असतो, झोपलेला असतो घरात, सतत आजारी असतो, पण त्याला दवाखान्यात दाखवायला माझ्याकडे पैसे नाही, काहीच काहीच नाहीये माझ्याकडे, आणि असं कुणीच नाहीये का? मी ज्याच्यासाठी केलं ना
ते सगळे सगळे मला सोडून निघून गेले. मी पण तुझ्यासारखा एकटा पडलोय का? खरंच आमचे संस्कार या मुली पुढे फिके पडले. तुला जर आमची काळजी असती ना, आम्हाला काय वाटेल याची जरा जरी फिकीर असती ना, तर तू एवढं मोठं डील करण्याआधी एकदा तरी आमच्या कानावर घातलं असतस. नाही, मला मान्य आहे तुला सगळ्यांना सांगायचं नव्हतं, पण घरातल्या एखाद्या सदस्याला तरी सांगायचं होतंस, एखाद्याला तरी विश्वासात घ्यायचं होतंस. तुझ्या आयुष्याचे निर्णय घेण्या इतका तू मोठा झालायस का की आता तुला या फॅमिलीची गरजच नाहीये? नाही, असं काही नाहीये. असं काही नाहीये? मग तू एकट्याने हे सगळं का ठरवलंस? तुला माहिती होत ना तुझं लग्न वेळेत व्हावं, सगळं सुरळीत व्हावं म्हणून आम्ही किती प्रयत्न करत होतो, किती मुली बघितल्या आम्ही, पण तू एकही मुलीला पसंत केलं नाहीस. दरवेळी मुलगी बघायचा कार्यक्रम असला की तुला घाई असायची, तुला यायचं नसायचं का? तर तुला तुझी स्वप्न पूर्ण करायची होती. लग्न, संसार या गोष्टींसाठी तुझ्याकडे वेळ नव्हता. घरी आला नाहीस की लगेच मुंबईला परत. आम्हाला काय सांगायचंस? नाही नाही, मला इतक्यात काही लग्न बिग्न करायचं नाहीये. मग त्या मुंबईला जाऊन तू काय केलंस हे लग्नाचं डील? तुला तरी पट्टे करी तू काय वागलं असते. आई मॅडम, प्लीज, त्याच्या एकट्याची चूक नाहीये, माझी चूक आहे. मी त्याला सांगितलं होतं आपण डील करूया. तो सुरुवातीला हे सगळं करायला तयार नव्हता. आमची खूप भांडणं झाली आहेत, खूप चर्चा झाली आहे, आणि मग त्यानंतर त्याने कॉन्ट्रॅक्ट साईन केलं. असं सहजासहजी मी म्हटलं आणि तो तयार झाला असं नव्हतं. हे बघ, तुम्ही काय केलं कसं केलं हे नका सांगू. तुम्ही डील केलत ना, आणि हे जेव्हा बाहेर कळेल, घरच्यांना कळेल, तेव्हा तुम्ही कसं केलं असं कोणी नाही विचारणार. हे तुम्ही का केलं असंच विचारणार सगळे. आणि आता केलंच आहेस तर लोकांच्या प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील तुला. आता पुरे झाली या चर्चा, नाही बोलायचंस. नाही, कारण जेवढी आपण चर्चा करू ना तेवढा त्रास होतोय. तुमचं काय ठरतंय हे पटकन सांगा, पटकन, कारण हे प्रकरण आऊबाबांच्या कानावर घालावंच लागेल. कारण काय आहे ना, हे डील करताना तुझ्या मनात प्रेम, भावना हे असं काही नव्हतं आणि आताही नाहीये. हे तुझ्या चेहऱ्यावरनं स्पष्ट दिसतंय. तुझ्या मनात नसताना तू इथे राहिलीस. तू आमच्याशी चांगली वागली तुझ्या मनात नसताना. तुझ्या मनात नसताना तू मांजरेकर घराण्याची सून झालीस. आता तुझ्या मनात काय आहे ना ते आता सांग. गटला तुझं काय म्हणणं आहे? काय ठरलंय तुझं? आणि तू तर तुझ्या बायकोला प्रपोज करणार होतास ना. अरे त्यासाठी तर आम्ही खोली वगैरे पण सजवून ठेवली तुझी. मग हे प्रपोजलचं सगळं नाटक होतं का? हा, का तेही खोटच आहे? नाही काव्य, ते खोटं नव्हतं. अजून बॉसवर खरंच प्रेम आहे. मी त्यांना खरंच प्रपोज करणार होतो. अरे प्रेम आत्ता आहे की आधीपासूनच होत? आणि हे तर म्हणते की डील करताना तुमची कसलीच अटॅचमेंट नव्हती. आणि डील संपल्यानंतरही अटॅचमेंट असणार आहे, मग हे प्रेम मध्येच कोण आलं? तुझं बरोबर आहे राणी आत्ता. जेव्हा डील केलं तेव्हा माझ्या मनात बॉस बद्दल काहीच नव्हतं, पण लग्न झाल्यानंतर, त्यांच्या बरोबर राहिल्यानंतर माझ्या मनात प्रेम निर्माण झालं. त्यांना आज कन्फेस सुद्धा केलं. मग
तिचं यावर काय म्हणणं आहे? सांग बाई, काय म्हणणं आहे तुझं? त्याने सांगितलं ना त्याचं प्रेम आहे तुझ्यावर. मग तुझं पण त्याच्यावर प्रेम आहे की नाही?